आजकाल प्री वेडिंग फोटोग्राफीचा एक नवीन ट्रेंड सुरू झाला आहे. लोकांना पोज पिक्चरपेक्षा नॅचरल पिक्चर्स थोडा जास्त आवडतात, कारण त्यामध्ये एक जिवंतपणा असतो. तुम्ही एक नेहमी लक्षात ठेवा, तुमच्याकडे जो क्लायंट येतो तो ॲक्टर नसून एक सर्वसाधारण मनुष्य आहे. त्यामुळे तो प्रत्येक वेळी ॲक्टिंगमध्ये किंवा एक्सप्रेशन देण्यामध्ये तरबेज असेल असं नाही. आणि हे कपल जे आपल्याकडे येतात त्यांना असं वाटतं आपलं प्रेम हे जगावेगळं प्रेम आहे. हे कपल कधी अरेंज मॅरेज करून आलेले असतात तर कधी लव्ह मॅरेज करून आलेले असतात. पण या सगळ्या कपल्सने खूप सारे चित्रपट बघितलेले असतात आणि प्रत्येक कपल असं वाटतं की मी त्या चित्रपटातला हिरो आणि हिरोईन आहे. आणि त्या लोकांना वाटतं की या हिरो आणि हिरोईनचे फोटो जसे मॅगझिनमध्ये छापले जातात, जसे पडद्यावर दिसतात, तसेच फोटो आपल्या प्री वेडिंग फोटोग्राफरने आपल्या प्री वेडिंग शूटमध्ये काढावेत. त्या प्रकारे प्री वेडिंग फोटोग्राफीचा जन्म झाला असावा असं मला वाटतं. आजकाल प्रत्येक कपलला आपल्या लग्नाआधीच्या सुंदर सुंदर आठवणी फोटोमध्ये जतन करण्याची इच्छा असते, कारण की दिवस निघून जातात, वर्ष सरून जातात, पण राहतात त्या फक्त या आठवणी. आणि याच आठवणी जशा आहेत तशा फोटोमध्ये क्लिक व्हाव्यात असं त्यांना वाटतं. आता मी तुमच्याबरोबर आतापर्यंत माझ्या प्री वेडिंग फोटोग्राफीमध्ये असलेले माझे अनुभव शेअर करतो. प्री वेडिंग फोटोग्राफीमधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे संवाद. प्रत्येक फोटोग्राफरने शूट करण्याआधी आपल्या कपलशी संवाद साधणं गरजेचं आहे. त्यातून आपल्या कपलच्या आवडीनिवडी, त्यांच्या गरजा समजू शकतात आणि या सर्व गोष्टींचा आपला उपयोग त्यांच्या प्री वेडिंगची थीम बनवत होतो. आता प्री वेडिंग शूट करताना कुठली थीम घ्यावी हा आपला नेहमी प्रश्न पडलेला असतो. प्रत्येक कपलला कुठली थीम कशी द्यावी. ह्या कपलला आपण जर रॉयल्टी दिली असेल तर दुसऱ्याला विंटेज दिली असेल तर एकाला स्कूल लाईफ दिली असेल. पण प्रत्येक वेळी आपल्याला हा प्रश्न असतो की युनिक थीम कशी द्यावी. ह्याचा एक सोपा उपाय म्हणजे आपल्या कपलची हिस्ट्री तुम्ही समजून घ्या, की ते कसे मोठे झाले, ते एकत्र कसे आले. जर लव्ह मॅरेज असेल तर ते एकमेकांना प्रपोज कधी मारला. जर अरेंज मॅरेज असेल तर त्यांचं लग्न जुळल्यानंतर त्यांचे दिवस कसे गेले, ते एकमेकांना कुठे भेटले का, पिक्चरला गेले की कुठल्या गार्डनमध्ये जाऊन त्यांनी का वेळ एकत्र घालवला, त्या गोष्टींचा पूर्ण स्टडी करा. आणि ह्या गोष्टींचा स्टडी करून ह्या गोष्टीच्या अनुसार एक स्टोरी बनवा. ही तुमची स्टोरी पूर्ण झाली की त्या स्टोरीचे छोटे छोटे एपिसोड बनवा. आणि एपिसोड बनवल्यानंतर तुम्हाला एक मोठा फायदा होईल. ती गोष्ट म्हणजे तुम्हाला एक सिच्युएशन मिळेल. कुठलाही फोटो काढताना आपण जेव्हा एखादा फोटो काढताना आपण जेव्हा पोस्ट सांगतो की मुलाने मुलीला असं पकडलं पाहिजे, मग याला एकमेकांना बघून स्माइल दिली पाहिजे, ह्या गोष्टी मी होतं काय, ती एक फेक स्माइल मिळते. प्री वेडिंगमध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे थीम. प्रत्येक वेळी थीम ही युनिक असणं गरजेचं आहे.
जर तुमची थीम युनिक असेल तर तुमचा प्रत्येक अल्बम युनिक बनतो. आता ही युनिक थीम कशी बनवायची? सर पहिली गोष्ट ती म्हणजे तुमच्या सवयी बदला. तुम्ही प्रत्येक वेळी थीम बनता तुम्ही गुगल सर्च करा की हां गुगलमध्ये सर्च करून एक नवीन थीम शोधूया किंवा बाकीच्या फोटोग्राफरनी काय काय थीम यूज केल्या आहेत त्यातली एक थीम आपण करूया. पण नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही बनवलेली ही थीम आणि तुमचं कपलचं लाईफ ह्या दोन्ही गोष्टी मॅच झाल्या पाहिजेत. का? कारण की त्यांना ती थीम परफेक्ट झाली पाहिजे. जर मला तुम्ही सांगा, तुम्ही एका डॉक्टर कपलला जर तुम्ही एकदम विंटेज थीम दिलीत किंवा एखाद्या रॉयल कपलला तुम्ही एखादी विंटेज थीम दिली तर ती तुम्हाला आवडेल का? नाही आवडणार. त्यांच्या लाईफस्टाईलला फिक्स होणारी थीम देणं खूप गरजेचं आहे. त्या दिवसात पहिली गोष्ट तुम्हाला मी ह्याच्या आधी पण सांगितलं की संवाद साधणं खूप गरजेचं आहे. त्याचमुळे तुम्ही फर्स्ट टाइम जेव्हा संवाद साधतात, डिस्कशन करतात, तेव्हा त्यांच्या आवडीनिवडी लक्षात घ्या. त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये थोडंसं डिस्कशन करा की ते एकमेकांना कसे भेटले, त्यांची फर्स्ट मीटिंग कशी झाली, त्यांनी आता कुठे टाइम स्पेंड केला. जर लव्ह मॅरेज असेल तर तुम्हाला एक परफेक्ट स्टोरी मिळेल, हे परफेक्टच आहे. पण जर ते अरेंज मॅरेज असेल तर अरेंज मॅरेजमध्ये पण खूप चांगले चांगले फॅक्टर असतात, ते जाणून घ्या. आणि ह्या सगळ्यांची एक स्टोरी बनवा, सुंदर स्टोरी बनवा आणि त्याचे लहान लहान एपिसोड बनवा. एपिसोड बनवून त्याला जेव्हा तुम्ही एपिसोड बनवता सर्वात एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे तुम्हाला एक सिच्युएशन मिळते. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखादी पोज क्लायंटला आपण सांगतो ह्या पोजमध्ये तुम्ही उभे राहा, की मुलाला सांगतो की त्या मुलीला कमरेतून पकड, हात मुलीला सांगतो तुझा हात त्याच्या खांद्यावर ठेव आणि जस्ट एकमेकांना बघून स्माइल करा. ही आपण जेव्हा पोज सांगतो आणि आपण त्यांना एक सिच्युएशन देतो की जस्ट मुलगी इकडे उभी आहे, मुलगा पाठसून येतो, जस्ट तो लेट झालाय, तिला टॅप करतो, ती जस्ट रागाने बघते, तो स्माइल करतो आणि तेव्हा पण ती स्माइल करते. ह्या सिच्युएशन मध्ये आतून इमोशन बाहेर पडतात, जे तुम्हाला इमोशनचे एक्सप्रेशन मिळतात ते एक्सप्रेशन तुम्हाला पोज पिक्चरमध्ये मिळणार नाहीत. म्हणून मी आधी पण सांगितलं, आजकाल लोकांना पोज पिक्चर आवडत नाहीत पण पोज नॅचरल पिक्चर आवडतात. आता पोज आणि पोज नॅचरल पिक्चरमध्ये फरक काय तर हाच आहे, इथे आपण त्यांना सिच्युएशन दिली म्हणून ती पोज झाली, पण जेव्हा एक्सप्रेशन बाहेर पडतात तर ते नॅचरल असतात, म्हणून त्याला पोज नॅचरल एक्सप्रेशन म्हणतात. आता प्री वेडिंग फोटोग्राफीचा सर्वात दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे थीम. आता ही थीम कशी असली पाहिजे, कशी अरेंज केली पाहिजे आणि कशी क्रिएट केली पाहिजे. सर पहिला गोष्ट लक्षात ठेवा ती म्हणजे आपण जसे रेफरन्सेस यूज करतो की कुठल्या एका फोटोग्राफरचे रेफरन्स यूज केले, कुठले फोटोमधले पोजेस यूज केले की कुठल्या थीम आपण रेफरन्स म्हणून घेतला, ती गोष्ट टाळा. ज्याप्रमाणे मी कॅन्डिडमध्ये सांगितलं रेफरन्सेस घेऊ नका, त्याप्रमाणे प्री वेडिंगमध्ये पण रेफरन्सेस घेऊ नका. कारण की रेफरन्सेस घेतलेले फोटो आपल्या क्रिएटिव्हिटीला हानिकारक आहेत, कारण की ते आपली क्रिएटिव्हिटी कमी करतात. तुम्ही जेव्हा एखादा तुम्हाला फोटो भेटतो त्याप्रमाणे तुम्ही त्यात क्रिएटिव्हिटीचा प्रयत्न करत नाही, हा फोटो असाच्या अशा कॉपी पेस्ट करतात, तर तुमची क्रिएटिव्हिटी काही नसते. सो तुम्हाला जर युनिक फोटो काढायचे असतील, प्रत्येक थीम ही युनिक करायची असेल तर तुम्हाला एक मी मास्टर की देतो. ती म्हणजे प्रत्येक माणसाच्या पर्सनल लाईफमध्ये आधी झाका. आता हे कसं करायचं? कोणीसुद्धा आपल्याला पर्सनल स्पेसमध्ये लगेच इंटरेस्ट देत नाही. तर जेव्हा आपण पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगितला संवाद साधणं खूप गरजेचं आहे. तर आपण जेव्हा कपलशी बोलतो तेव्हा पहिली गोष्ट प्रयत्न करा की त्यांना फॅमिली बरोबर भेटू नका. एखाद्या कॉफी शॉपमध्ये जा, एखाद्या कॉफी शॉपमध्ये त्यांना एकदम बोलवा आणि तिथे भेटा आणि त्यांना विचारा की त्यांचं स्कूल लाईफ कसं होतं, त्यांचं एज्युकेशन लाईफ कसं होतं, प्रोफेशनल लाईफ कसं होतं. त्यानंतर मग ते स्वतःहून तुम्हाला सांगतील की हां असं असं झालं, ह्या गोष्टी घडल्या, त्यानंतर आम्ही भेटलो. ते स्वतःहून हळूहळू उलगडायला सुरुवात करतील. पण तुम्ही एखाद्या कुठल्या कपलला भेटलात की विचारलं तुम्ही फर्स्ट टाइम कुठे मीट झालात, एखादं कुठे भेटलात, फर्स्ट प्रपोज कुठे केलं, तर तुम्हाला कोणीही तुम्हाला परफेक्ट आन्सर किंवा तितकं नॅचरल आन्सर तुम्हाला मिळणार नाही. तर तुम्ही एखाद्या फ्लोमध्ये त्या माणसानं टाकलं. सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक वेळी एक सिच्युएशन खूप इम्पॉर्टंट असते. ज्याप्रमाणे एक एक्सप्रेशन याला सिच्युएशन इम्पॉर्टंट असते, त्यामुळे एखादं कुठलं आन्सर हवं असेल तर त्याला पण एक सिच्युएशन इम्पॉर्टंट असते. तुम्ही एखाद्या सिच्युएशनमध्ये टाकलं की हां तुमची लाईफस्टाईल सांगा, तर तुम्हाला ते प्रत्येक लाईफस्टाईलमध्ये एक एक भाग सांगतील की ते कसे भेटले, कसे बोलले, हळूहळू गोष्टी तुम्हाला उलगडत लागतील. मग ह्या सर्व गोष्टी ऐकताना सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या मोबाईलमधले रेकॉर्ड बटन ऑन ठेवा आणि या सर्व गोष्टी रेकॉर्ड करून ठेवा. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या डोक्यात लक्षात राहतेच असं नाही. मग ह्या सगळ्या रेकॉर्ड केलेल्या गोष्टी जेव्हा तुम्ही थीम क्रिएट कराल तेव्हा तुमच्या कानात असल्या पाहिजेत की त्यांची लाईफस्टाईल कशी आहे आणि त्यांच्या लाईफस्टाईलला अनुसरून एक थीम बनवा. जेव्हा एखाद्याची लाईफस्टाईलला अनुसरून आपण जेव्हा थीम बनवतो तेव्हा ती नेहमी युनिक असते. बिकॉज प्रत्येक मनुष्य हा युनिक आहे, त्याची लाईफ युनिक आहे, त्याचे लाईफमध्ये घडलेले
प्रसंग युनिक आहेत. त्यामुळे प्रत्येक माणसाची लाईफ ही युनिक असते. अशा प्रकारे संवाद घडल्यामुळे होतं काय, आपल्या आणि क्लायंटमध्ये एक बिझनेस डील न राहता एक क्लोज अटॅचमेंट होते, एक क्लोज फ्रेंडशिप बनते. कारण की आपल्या क्लायंटने सगळे आपले क्लोज रिलेशन, आपले एक्सपिरियन्स आपल्याला शेअर केलेले असतात. त्यामुळे आपली एक रिलेशन अजून क्लोज होऊन जाते. ह्याचा फायदा नक्की कुठे होतो, जेव्हा आपण शूट करतो, प्री वेडिंग शूट करतो, तेव्हा जेव्हा आपल्यासमोर ते एक्सप्रेशन देतात तेव्हा त्यांना नर्वसपणा वाटत नाही किंवा त्यांना लाज नाही वाटत, की त्यांना वाटतं हां आपलाच एक फ्रेंड आपला फोटो क्लिक करतोय. ज्याप्रमाणे आपला फोटो आपला एखादा फ्रेंड क्लिक करतो तेव्हा एकदम रिलॅक्स असतो. पण एक अननोन मनुष्य क्लिक करतो तर त्याचा एक कॉन्शियसनेस असतो की हा फोटो क्लिक करता मी कसे एक्सपिरियन्स देऊ, थोडी लाज असते, थोडं टेन्शन असतं. पण हे जर तुम्ही क्लोज फ्रेंड बनलात तर तुम्हाला ते फोटो अजून ऑसम मिळतील. आता या पूर्ण स्टोरीप्रमाणे तुम्ही त्याचे एपिसोड बनवा, छोटे छोटे एपिसोड बनवा. एपिसोड म्हणजे काय, एपिसोड म्हणजे एक सिच्युएशन, प्रत्येकाची एक सिच्युएशन द्या की जस्ट तो पाठसून आला, तिला जस्ट टॅप केलं, मग मी सांगितलं तो पाठसून आला, ते टॅप केलं, जेव्हा ती पाठी फिरते तेव्हा ती फिरल्या तिच्या चेहऱ्यावर एक असलेला थोडा राग आणि थोडंसं स्माईल, या दोघांचं जे मिक्सचर तुम्हाला मिळेल हे तुम्हाला कधीही पोजमध्ये मिळणार नाही. ह्याला म्हणतात पोज नॅचरल फोटो. ह्यामध्ये आपण त्यांना सांगितलंय पण त्यांच्या ह्या फोटोमध्ये नॅचरलनेस आहे, कारण की त्याच्यात ते एक इमोशन, त्यांचं एक इमोशनल एक्सप्रेशन आलंय, म्हणून हे फोटो आपल्याला अजून चांगले वाटतात.